माय माऊली नमस्कार. आपण श्रीमद भगवत गीता विनोबा भावे यांनी लिहिलेली मराठीतून गीताई अभिवाचन करत आहे. अध्याय 6 आत्मसंयम योग. लाभ घ्या, इतरांना लाभ द्या. अध्याय 6. श्री भगवान म्हणाले, फळी आश्रय सोडोनी करी कर्तव्य कर्म जो, तो सैन्याशी तसा योगी न जो निर्यज्ञ निष्क्रिय. सैन्यास म्हणती जास योग तो जान पांडवा. सोडिल्या विन संकल्प कोणी योगी न होतसे. योगावरी चढू जाता कर्म साधन बोलिले. योगी आरुढतो होता शमसाधन बोलिले. कर्मात जो अनासक्त विरक्त विषयी असे. संकल्प सुटले तेव्हा तो योगारूढ बोलिला. उद्धरावा स्वये आत्मा खर्चू देऊ नये कधी. आत्माची आपुला बंधू आत्माची रिपू आपुला. जिंकुणी घेतला आत्मा बंधू तो होय आपुला. सोडिला तो जरी स्वैर शत्रुत्व करीतो स्वय. जितात्मा शांत जो झाला देखे ब्रह्मची ऐकले. मानापैमानी शीतोष्णी सुखदुःखी समावले. तोषला ज्ञान विज्ञाने स्थिर जिंकोणी इंद्रिय. तो योगी समजो देखे सोने पाषाण मूर्तिका. शत्रुमित्र उदासीन मध्यस्थ परकासका. असो साधू असो पापी समपाहे विशेषतो. साधके चित्त बांधोनी इच्छा संग्रह सोडोनी. आत्म्यास नित्य जोडावे एकांती एकलेपणे. पवित्र स्थान पाहोनी घालावे स्थिर आसन. गर्भचर्मावरी वस्त्र न घ्यावे उंच नीच ते. चिते इंद्रियेचे व्यापार वारावे तीत बसणे. आत्मशुद्धार्थ जोडावा योग एकाग्र मानसे. शरीर समरेखेत राखावे स्थिर निश्चळ. दृष्टी ठेवून नासाग्री न पाहावे कुणीकडे. शांत निर्भय मच्चित्त ब्रह्मचर्य व्रती स्थिर. मनरोधुनी युक्तीने राहावे मतपरायण. असे आत्म्यास जोडोनी योगी अवतीरला म्हणे. मोक्षास बिडली शांती माझ्या ठाईच मेळवे. न योग फार खाओनी किंवा खाण्याची सोडुनी. न फार झोप घेओनी किंवा जागत बैसुनी. निजणे जगणे खाणे फिरणे आणि कार्यही मोजुनी करीतो त्यास योग हा दुःख नाशन. संपूर्ण नेमिले चित्त आत्मरूपीची रंगला. निमाली वासना तेव्हा योगी तो येवत बोलिला. निर्वाती ठेविला दीप तेव तो एक सारका. तसे आत्मानुसंधानी योग्यांचे चित्त वर्णिती. निरोधे जेत चित्ताचा सर्व संचार संपला. जेत भेटून आत्म्या ते अंतरी तोषला स्वय. भोगुणी इंद्रयातीत बुद्धिगम्ये महासुख. न ढळेची कधी कधी जेथ तत्वापासून लेशही. जया लाभा पुढे लाभ दुसरा तुच्छ लेखितो. न चळे जेत दाहोनी दुःख भारेही दाटला. तयास म्हणती योग दुःखाचा जो वियोगची. जोडावा निश्चयाने तो योग उत्साह राखुनी. संकल्पी उतरी उठिले सारे कामनी शेष सोडुनी. इंद्रियही मनानेची ओढुनी विषयातुनी. धरुनी धीर बुद्धीने निवर्तावे हळूहळू. आत्म्यात मन रोवोनी काही चिंतू नये स्वय. फुटेल जेथे जेथोनी मन चंचळ अस्थिर. तेथ तेथुनी बांधोनी लावावे आत्मचिंतने. विकारासह जे ज्याचे शमले मन निर्मळ. विकारांसह ते ज्यांचे शमले मन निर्मळ. झाला ब्रह्मचितो योगी पावला सुख उत्तम. आत्म्यास नित्य जोडोनी या परे दोष जाळुनी. सुखेची भोगितो योगी
ब्रह्मानंद अपारतो. भूतात भरला आत्मा, भूते आत्म्यात राहिली. योगाने जोडीला देखे, येची सर्वत्र दर्शन. मज सर्वात जो पाहे, पाहे माझ्यात सर्वही. त्याला मी आणितो, माझा एकमेकास अक्षय. स्थिर होऊनी एकत्वी, सर्वभूती भजे मज. राहो कसाही तो योगी, माझ्या मध्येची राहत. जो आत्म जो आत्मौपम्य बुद्धीने सर्वत्र समपाहतो. जसे सुख तसे दुःख, तो योगी थोर मानिला. अर्जुन म्हणाला, तू बोलिलास जो आता, साम्य योग जनार्दना. न देखे स्थिरता त्याची, या चंचळ मनामुळे. मन चंचळ ही कृष्णा, हट्टी चळितसे बळे. धावे वाऱ्यावरी त्याचा, दिसे निवर्त दुष्कळ. भगवान म्हणाले, अवश्य मनदू साध्य, म्हणतोस चिते. परी अभ्यास वैराग्य, त्याचा निग्रह होत असे. संयमाविन हा योग, न साधे मानितोची मी. परी संयमवंतास, उपाय साध्य होत असे. अर्जुन म्हणाला, श्रद्धा हा ये नव्हे बल, योगातुनी चळुनी जो. मोकला योग सिद्धीस, जाय कोण्या गतीस तो. काय तो उभय भ्रष्ट, ब्रह्ममार्गी भुलनिया. नाश पावे निराधार, फोटलेल्या ढगा परी. माझा संशय हा कृष्णा, तुची फेडे मुळातुनी. फेडील साधुजा कोणी, न दिसेची तुझ्या विन. श्री भगवान म्हणाले, न ह्या लोकी न त्या लोकी, नाश तो पावतो कधी. शुभकारी कुणी वाया, दुर्गतीस न जातसे. पुण्यलोकात राहोनी, तो योग भ्रष्ट संतत. सुची साधनवंताच्या, घरी जन्मास येतसे. अथवा प्राज्ञयोगाच्या, कोळीची मग जन्मतो. अवश्य हासा जन्म, लोकी अत्यंत दुर्लभ. तेथे तो पूर्वजन्मीचा, बुद्धी संस्कार जोडुनी. मोक्षार्थ करीतो यज्ञ, पूर्वी होनी पुढे सदा. पूर्वाभ्यास बळाने तो, खेळ खेचला परतंत्रची. जिज्ञासेने योगाच्या, जातो वेदास लंगुनी. योगी तत्पर राहोनी, दोष जाळीत जाळीत. अनेक जन्मी संपूर्ण, होऊनी मोक्ष पावतो. ज्ञानी तापस कर्मिष्ठ, या सर्वाहुनी आगळा. मानिला तो असे योगी, योगी होई म्हणून तो. सर्व योग्यामध्ये योगी, जीव माझ्यात ठेवुनी. श्रद्धेने भजतो माते, तो थोर मज वाटतो. तो थोर मज वाटतो. ओम तत्सदिति. श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे आत्मसंयमयोगो नाम विनोबा गीता ही षष्ठाध्याय समाप्त.